निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शब्द अमृताचे या अभिवाचन उपक्रमातील आजचं पुष्प आहे विवेकानंद विचार आणि सद्यस्थिती या पुस्तकातलं। याचे लेखक आहेत डॉक्टर अशोक मोडक। प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे स्वामी विवेकानंदांनी भारताच्या संपूर्ण सामर्थ्याला प्रभावित केलं। आपल्या अल्पायुष्यात त्यांनी भारत हलवून सोडला, तेही थोड्या वेळासाठी नव्हे, तर आजही ते हलवणं चालूच आहे। त्यांच्या स्फूर्तिदायक विचारांच्या स्पंदनांनी अनेक कार्यकर्ते घडत गेले व आजही घडतायत। स्वामीजींनी हरिश्चंद्र राजाची कहाणी अमेरिकन श्रोत्यांना 100 वर्षापूर्वी सांगितली, पण आजही ही कहाणी पाश्चात्यांचं अंधानुकरण करण्यासाठी आसुसलेल्या भारतीयांना लागू पडते। तुम्ही आम्ही इंग्लंड अमेरिकेची जीवनशैली अनुसरायची की राजा हरिश्चंद्राचा रघुवंश आदर्श म्हणून अनुसरायचा? सद्यस्थितीत संभ्रमावस्थेत सापडलेल्या आपल्या राष्ट्राला, आजच्या युवा पिढीला विचारांची योग्य दिशा व वाटचालीचे धैर्य प्राप्त होईल असं नेमकं मार्गदर्शन लेखकानं या पुस्तकात केलं आहे। केवळ 40 रुपये मूल्य असलेलं विवेकानंद विचार आणि सद्यस्थिती हे पुस्तक प्रत्येक युवकानं स्वतः घ्यावं व वाढदिवसानिमित्त आपल्या मित्रांना भेट म्हणून द्यावं असं आहे। नमस्कार, मी स्वाती पटवर्धन। विवेकानंद विचार आणि सद्यस्थिती या पुस्तकातील काही भागाचे अभिवाचन करत आहे। स्वामीजींनी कोलंबो ते अल्मोडा प्रवासात लाहोरला जे भाषण दिले त्याच्या प्रारंभीच हिंदुत्वाच्या दोन्ही रूपांचा सूचक उल्लेख त्यांनी केला असे दिसते। लाहोर म्हणजे तत्कालीन पंजाब प्रांताची, अखंड पंजाबची राजधानी। या नगरीत पदार्पण केल्याबरोबर विवेकानंदांना गुरु नानक व गुरु गोविंद सिंह या महापुरुषांची उत्कटतेनं आठवण झाली। पैकी गुरु नानक यांनी सर्वसमावेशक, समन्वयी व सहिष्णू हिंदुत्वाची भूमिका मांडली, तर गुरु गोविंद सिंह यांनी आक्रमक, संघर्षशील व जयिष्णू हिंदुत्वाची भूमिका मांडली। प्रथम नानक आले तर गुरु गोविंद सिंह नंतर आले। याचा अर्थ सरळ आहे, हिंदू व्यक्ती मूळच्या स्वभावाप्रमाणे सुरुवातीस अहिंदू व्यक्तींशी जुळवून घेते, औदार्याचा, विशालतेचा व्यवहार करते। अहिंदू नागरिकाने अनुकूल प्रतिसाद दिला तर अशा नागरिकाशी सुखाने सहजीवन सुरू करते, पण कटू व तिखट अनुभव आला तर सरळ स्वभावाची हिंदू व्यक्ती आपला मोहरा व शैली बदलते। स्वामी विवेकानंदांनी इथे पंजाबचा इतिहासच सांगितला हे सुस्पष्ट आहे। भारतातील सर्व आक्रमकांचा पहिला आघात याच भूमीला सहन करावा लागला। या पराक्रमी भूमीने बाहेरून या देशावर आलेल्या रानटी टोळ्यांचे आघात आपल्या छातीवर झेलले। सर्व प्रकारचे आघात सोसूनही या भूमीने अद्यापि आपले वैभव व स्वत्व गमावलेले नाही। नंतरच्या काळात याच भूमीत दयाळू नानकांनी उदात्त अशा विश्वप्रेमाचा संदेश दिला। याच भूमीत त्यांनी आपले विशाल हृदय खुले केले व अखिल जगाला प्रेमाने जवळ करण्यासाठी इथेच त्यांनी आपले बाहू पसरले। केवळ हिंदूंनाच नव्हे तर मुसलमानांनाही त्यांनी जवळ केले।
आपल्या देशातील अखेरचे व अत्यंत तेजस्वी असे वीर गुरु गोविंद सिंह हे याच भूमीत जन्माला आले. धर्मासाठी आपल्या प्रियतम अशा पुत्रांचे रक्त सांडल्यावर व ज्यांच्यासाठी हे रक्त सांडले त्यांनी त्याग केल्यावर ते दक्षिणेत गेले व वर्मी बाण लागलेल्या सिंहाप्रमाणे त्यांनी तिथे मरणाचे स्वागत केले. परंतु आपल्या मायभूमीविरुद्ध एका शब्दानंही त्यांनी कुरकुर केली नाही. स्वामी विवेकानंदांच्या लाहोरच्या भाषणाचे शीर्षक होते हिंदू धर्माची सामान्य आधारभूत तत्वे. स्वामीजींनी या भाषणात सांगितले की एक एक माणूस हा मुळात आत्मस्वरूप आहे व म्हणूनच एक एक जण मूलतः शुद्ध, पूर्ण, सर्वशक्तिमान व आनंदमय आहे. असे तत्व हेच सर्व हिंदूंना एकत्र सांधणारे सर्वोत्कृष्ट व अपूर्व तत्व आहे. या हिंदू समाजात भले कुणी शैव असतील, कुणी वैष्णव असतील, कुणी बुद्ध असतील, कुणी जैन असतील वा कुणी शीख असतील, पण आपणा सर्वांना एकत्र गुंफणारे हे उदात्त तत्व ध्यानात घेतले तर सर्वांविषयी विशाल समावेशकता, सहिष्णुता बाळगणारा माणूस म्हणजे हिंदू हे समीकरण मनावर ठसेल. स्वामीजींनी लाहोरच्या भाषणात असे तात्विक विवेचन केले व भारताच्या प्राचीन काळात नेमक्या या सहिष्णू हिंदू समाजावरच परकीय आक्रमकांनी हल्ले केले आणि तेव्हा मूलतः सहिष्णू असलेले आपले पूर्वज जयिष्णू बनले, पुरुषार्थी व पराक्रमी बनले ही स्मृती जागवली. या विवेचनाच्या पार्श्वभूमीवर विवेकानंदांनी हिंदू मात्रांना केलेले आवाहन अनमोल ठरले आहे. हे आवाहन असे: माझे शब्द लक्षात ठेवा की जेव्हा हिंदू हे नाव ऐकताच तुमच्यात शक्तीचा विजेप्रमाणे संचार होईल तेव्हाच तुम्ही खरे हिंदू आहात असे म्हणता येईल. जेव्हा हिंदू हे नाव धारण करणाऱ्या कुणाही व्यक्तीचे दुःख पाहून तुमचे हृदय व्यतीत होईल व तुमच्या मुलाचे दुःख पाहून तुम्हाला जसा कळवळा येतो तसाच तुम्हाला प्रत्येक हिंदूविषयी वाटू लागेल तेव्हाच तुम्ही खरे हिंदू आहात असे म्हणता येईल. या व्याख्यानाच्या प्रारंभी उल्लेखलेल्या तुमच्या थोर गुरु गोविंद सिंहांप्रमाणे हिंदू लोकांसाठी सर्व प्रकारच्या आपत्ती सहन करण्यास जेव्हा तुम्ही तयार व्हाल तेव्हाच तुम्ही खरे हिंदू आहात असे म्हणता येईल. गुरु गोविंद सिंहांना या तुमच्या प्रांतातून बाहेर घालवून देण्यात आले. त्यांनी आपल्या धर्माच्या रक्षणार्थ आक्रमकांविरुद्ध लढण्यात स्वतःचे रक्त सांडले होते. त्यांचे पुत्र त्यांच्या समोर रणांगणावर मारले गेले होते, पण ज्यांच्यासाठी त्यांनी स्वतःचे व आपल्या प्रिय पुत्रांचे रक्त सांडले त्यांनीच त्यांचा त्याग केला. आणि मग हा जखमी सिंह आपल्या कार्यक्षेत्रातून बाहेर पडला व शांतपणे दक्षिणेत येऊन त्यांनी आपला देह ठेवला. पण कृतघ्नपणे ज्यांनी त्यांचा त्याग केला त्यांच्याबद्दल निंदेचा एक शब्दही त्यांनी काढला नाही. हे त्या थोर गुरूंचे उदाहरण पहा. मी सांगतो ते लक्षात ठेवा की आपल्या देशाचे तुम्हाला काही भले करावयाचे असेल तर तुमच्यापैकी प्रत्येकाला गुरु गोविंद सिंह झाले पाहिजे. स्वामी विवेकानंदांच्या दृष्टीने हिंदू समाजावर, हिंदू राष्ट्रावर जेव्हा जेव्हा संकट कोसळते, आपल्या भावविश्वावरच जेव्हा जीवघेणे आघात होतात, तेव्हा गुरु गोविंद सिंहांचे उदाहरण आपण निश्चितपणे गिरवले पाहिजे. वर्तमान काळात भारताला अंतर्बाह्य धोक्यांना तोंड द्यावे लागत आहे. नक्षलवादी आणि दहशतवादी भारतात उच्छाद मांडत आहेत. भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरत आहेत. चीन आणि पाकिस्तान यांच्यात अभद्र युती झाल्याने भारताच्या सरहद्दीही धोक्यात आहेत. या काळातच अमेरिकन अध्यक्ष बराक ओबामा यांची पाकिस्तान विषयक नीती स्वामी विवेकानंदांना प्रिय असलेल्या नीतीची स्मृती जागवित आहे. सहिष्णुता व जयिष्णुता यांच्यात उचित समन्वय घालायचा हाच तर मुळी स्वामी विवेकानंदांचा उपदेश आहे. तेव्हा भारतातल्या मुसलमानांना या उपदेशाच्या प्रकाशात आपण सांगितले पाहिजे, तुम्ही मुळात हिंदूच आहात, तेव्हा या भावविश्वाशी कधीही वैर करू नका. कुणीही हिंदू मात्र कोणत्याही अहिंदूचा घाऊक द्वेष करीत नाही व म्हणूनच तुमच्या प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे तुम्ही आनंदाने नमाज पढण्यासाठी मशिदीत व दर्ग्यात जा. पण जे गैर मुसलमान आहेत त्यांनाही त्यांच्या प्रथा, परंपरा अंमलात आणण्याचा हक्क आहे हे विसरू नका. जगातल्या मुस्लिम बंधू भगिनींवर अवश्य प्रेम करा, पण शेजारी राहणारा हिंदूही तुमचा बंधूच आहे हे सदैव लक्षात ठेवा. पाकिस्तान भले मुस्लिम बहुल राष्ट्र आहे, पण त्याची गेल्या 6 दशकातील वाटचाल भारताशी वैर करणारी, भारताचा द्वेष करणारी, भारतावर हल्ले करण्यास आसुसलेली या थाटाची राहिली आहे. प्रिय मुस्लिम बंधूंनो,
तुमचा जन्म भारतातच झाला आहे. इथेच तुमचे आत्तापर्यंतचे जीवन व्यतीत झाले आहे व यापुढेही तुम्ही इथेच राहणार आहात. तेव्हा या भारतभूमीलाच आपली मातृभूमी माना. वंदे मातरमचा उद्घोष करण्यात धन्यता माना आणि या मातृभूमीशी वैर करणाऱ्या पाकिस्तानला परराष्ट्र शत्रू राष्ट्र माना. मौलाना वहिदुद्दीन खान यांचा उल्लेख वरच्या ओळीत झाला आहेच. असे मौलाना आपले भूतपूर्व कायदेमंत्री मोहम्मद करीम छागला, आपले भूतपूर्व राष्ट्रपती APJ अब्दुल कलाम या थोर अभिजनांचे वर्तमानात सर्वांनीच अनुकरण करावे. स्वामी विवेकानंदांना सुखी, समृद्ध व समर्थ भारतवर्ष उभा करायचा होता. संकुचित वृत्तीऐवजी उदारता आणि विशालता, भांडण तंट्याच्या ऐवजी निर्भेळ स्नेह सलोखा आणि हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत विस्तारलेल्या भारतभूमीची उत्कट भक्ती इथे सदैव नांदावी हीच स्वामीजींची तळमळ होती. बराक ओबामाच्या वडिलांना सर्वसमावेशक इस्लाम प्रिय वाटायचा हा उल्लेख यापूर्वी झाला आहे. स्वामी विवेकानंदांना देखील सर्व धर्मपंथाचे सर्वसमावेशक स्वागतशील रूप प्रिय वाटत होते. समजा भारतातल्या मुसलमानांनी, ख्रिश्चनांनी आणि अर्थातच हिंदूंनी सुद्धा विवेकानंद स्वामींचे हे मार्गदर्शन पूर्णतः व्यवहारात उतरवले तर आपली भारतभूमी सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम या विशेषणांनी नटावी, या भूमीत निर्भेळ सौख्य नांदावे अशा उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी सर्वजण खऱ्या भगीरथ प्रयत्नांना भिडतील यात काहीही शंका नाही. बराक ओबामा यांनी भारतीय संसदेत जे भाषण दिले व विवेकानंद विचाराच्या प्रकाशात तुम्ही वाटचाल करीत आहात असे जे प्रमाणपत्र दिले ते म्हणूनच उद्बोधक ठरले आहे. स्वामी विवेकानंदांना अभिप्रेत असलेल्या विशाल व्यापक हिंदुत्वाची नेहमीच आवश्यकता आहे यात शंका नाही. पण दहशतवादी वृत्तीच्या अन्य पंथीयांना काफिर व तुच्छ समजावे ही शिकवण देणाऱ्या वृत्तीच्या विरोधात मात्र जयिष्णू, विजयी व आक्रमक हिंदुत्वाची नितांत आवश्यकता आहे. म्हणून तर भारताच्या इतिहासात दहशतवादी वृत्तीच्या औरंगजेबाशी संघर्ष करणाऱ्या गुरु गोविंद सिंहाचा व शिवाजी महाराजांचा स्वामीजींनी उत्कट शब्दात गौरव केला आहे. पैकी विवेकानंद, कृत गुरु गोविंद सिंह गौरव वरच्या ओळीत आपण अभ्यासला आहे. स्वामी विवेकानंदांनी शिवाजी राजांचा याच उत्कटतेनं गौरव केला होता. प्रस्तुत पुस्तकाच्या परिशिष्टात वाचकांना हा गौरव वाचण्यास मिळेल. तात्पर्य, सध्याच्या मुसलमानांना काय वाटेल याचा विचार न करता सत्यकथन करावे हे विवेकानंदांचे मार्गदर्शन आहे. वर्तमानातल्या मुसलमानांनी औरंगजेब आणि अफजल खान यांच्याविषयी ममत्व बाळगू नये, तर गुरु गोविंद सिंह व शिवाजी महाराज यांनाच राष्ट्रपुरुष मानावे ही स्वामीजींची शिकवण आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.